मी निखिल पठाडे. आपल्या कारंजा शाळेमध्येच 10th होतो ॲक्च्युली. आता करंटली मी अहमदाबादला असतो. आपल्या इथं शेतकऱ्यांचा भरपूर मोठा प्रॉब्लेम असतो पैशांचा, राईट. भरपूर लोक कर्ज उचलतात, कोणाकडून कर्ज घेतात, कोणी सोलारसाठी लोन घेतात. ॲक्च्युली या सगळ्या ज्या योजना आहेत ही माझी कंपनी बनवतं. त्याचंच नाव आहे ऑनलाईन PSB लोन. तुमची प्रधानमंत्री आवास योजना झाली, सनरूफटॉप सोलार योजना झाली, एज्युकेशन लोन झालं. ह्या सगळ्यांसाठी कशाप्रकारे कर्ज द्यायचं, कशाप्रकारे घ्यायचं, इझी वेमध्ये कशा लोकांना त्या सवलती उपलब्ध करून द्यायच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आमची कंपनी ऑर्गनाईज करतो आणि ते गव्हर्नमेंटच्या टाईपमध्ये असतं. आता ॲक्च्युली मी पेशाने केमिकल इंजिनियर आहे, बट आता करंटली जॉब करतो मी सॉफ्टवेअरमध्ये. म्हणायचं उद्दिष्ट असंच, छोट्या मुलांना जर ॲक्च्युली पाथ भेटला तर मुलगा ते छोटंसं रोपटं कसं असतं, जागेवरून असं वाढत असतं आणि आपण त्याला जशा टाईपनं झुकवलं तशा टाईपने त्याची वाढ होत असतं. तसं छोट्या मुलांचं करिअर पण असतं. आपण त्यांना कसं गायडन्स करतो, कसं त्यांना पाथ देतो, कुठल्या विजन दाखवतो, त्याच्यावरच आपल्या मुलांचं भविष्य घडत असतं. आणि तसे आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं, बरोबर. कोणी आपण एवढे मोठे लोक नाहीत. तर माझं म्हणणं हेच आहे की आपल्याला या वयामध्ये जर आपण मेहनत केली, या वयामध्ये आपण एफर्ट्स घेतले तरच आपल्याला समोर सक्सेस भेटतं. बिकॉज समोरची दुनिया ही खूप खूप वाईट असतं. आता आपण म्हणतो की शहरातले मुलं असतं हे फराटेदार इंग्लिश बोलतं, आपल्याला येत नाही, आपल्याला कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम येतो, आपला त्याच्यामध्ये लॅक ऑफ इंटरेस्ट असतो. आपण काय बोलत आहोत, तो काय बोलतो आहे आपल्याला काही कळत नाही, आपण त्याला काय बोललो हे आपल्याला समजत नाही. मग त्यावेळेस आपण काय करायचं, चूप बसून आपलं चालणार नाही, आपला कॉन्फिडन्स आपला लूज होईल. अशा टाईपचे प्रश्न ना आपल्यासमोर येत असतात. तर आता राहिला मॅथचा प्रश्न. भरपूर मुलांचं मॅथ इथं कोणाकोणाचं स्ट्रॉंग आहेत, एकदम फराटेदार मॅथ कोणाचं स्ट्रॉंग आहेत. बरं, थँक्यू. बघा मॅथ काय असतो, मॅथ हा आपल्या जीवनाचा एक पाया असतो, एक बेस असतो. मॅथ जर आपलं स्ट्रॉंग असेल ना तर मॅथच्या बेसवर आपण बँकिंगसारख्या जेवढ्या मोठ्या मोठ्या कॉम्पिटिशन एक्झाम ज्या असतात ना ते इझिली क्रॅक करू शकतो. बिकॉज ऑफ मॅथ. बिकॉज आपल्याला एखादी गोष्ट जी एवढा टाईम घेतो ना ते आपल्याला मिलीसेकंदमध्ये कसं कॅल्क्युलेशन करतात ना हे आपल्याला माहिती पाहिजे. भरपूर असे सगळे रूल्स असतात, बॉडमास रूल असतं, पायथागोरस थेरम असतं. आता मला एक आठवतं, तुम्ही मी खेडकर सरांना ओळखत असाल. हां, खेडकर सरनी मला 7व्या वर्गामध्ये एक क्वेश्चन विचारला होता आणि मी क्लासचा कॅप्टन होतो, बोंदर शाळेमध्ये शिकत होतो. तिथं मला त्यांनी विचारलं होतं की पायथागोरसची थेरम काय असतं. आणि त्यावेळेस मी 7व्या वर्गात होतो, तर ऑब्व्हियसली सगळ्या मुलांना येतच असतील असं मी गृहीत धरलं होतं. आणि मला म्हणतं आहे तुझा रूळ घेऊन ये. आणि मी धावत रूळ घ्यायला गेलो आणि रूळ घेऊन येताच मला असं जाणवलं की सगळे मुलंच उभे आहेत. आणि नंतर मला पायथागोरसची थेरम विचारली गेली, तू तरी सांग. मग मी त्यांना पायथागोरसची थेरम सांगितली आणि नंतर मग त्या सगळ्यांना तू रूळनी छडी मार. नंतर मी थोडासा विचार केला, मी एका मुलीजवळ गेलो आणि तिला अशी छोटीशी छडी मारली. सर म्हणते इकडे. आणि त्यांनी माझ्या 2 हातावर ज्या छड्या मारल्या होत्या माझ्या हातावर असे लाल लाल वळ पडले होते. आणि नंतर कळलं आता तेच मुलं जे मी बघतोय त्याच्यातला हा एक सौरभ मानवडे, हा माझ्यासोबतचाच मुलगा. आता जर तुम्ही माझ्यासोबतची मुलं बघाल तर कोणी अदर कंट्रीमध्ये पण आहेत. तर म्हणायचं उद्दिष्ट असं, जेव्हा आपल्या हाताला अशी छमछम छडी म्हणतात ना सर वगैरे आपल्याला बालवयामध्ये मारत असतात त्या गोष्टी असतात, तर आपल्याला बेस हाच आहे की आपल्याला तुमच्या सगळ्यांचं मॅथ स्ट्रॉंग करायचं आहे. मॅथमध्ये तुमचं समोर जे मोठे प्रश्न जे असतात ते विदिन अ मिलीसेकंदमध्ये कसे सॉल्व्ह होतील, त्यांच्यासाठी कुठल्या ट्रिक इझी वेनी होतील, ह्याच गोष्टीचा गायडन्स करायचा आहे. सो थँक्यू व्हेरी मच.